बारामतीच्या सभेत अमोल कोल्हेंची तुफान डायलॉगबाजी. दादा आपसे बैर नाही लेकिन भाजप तरी खैर नाही. अमोल कोल्हेंच्या विधानानं सभेत एकच अशा. कुणाला धमक्या देता कशाला घाबरता. सुप्रिया सुळेंचं नाव न घेता अजित पवारांना टोला. सगळ्यांना दम दिला असता तर निवडून दिलं असतं का. अजित पवारांचा विरोधकांना सवाल. शेतकऱ्यांसाठी मोदी शहांना फोन का लावत नाही म्हणत बारामतीच्या सभेत सुप्रिया सुळेंची अजित पवारांचं महायुतीवर जोरदार टीका. शरद पवारांवर बोलताना रोहित पवार भाऊक. सुप्रिया सुळेंच्या प्रचार सभेत रोहित पवार भाऊक. असली नौटंकी खपवून घेतली जाणार नाही. मी पण रडून सांगतो मत द्या. दादांकडून रोहित पवारांची ऍक्टिंग. जरा तरी लाज असेल तर जनतेच्या प्रश्नावर बोला. गाईवर बोलण्यापेक्षा महागाईवर बोला. उद्धव ठाकरेंचा मोदींवर हल्ला. अजिताला तुम्ही स्वतःला दादा म्हणवता. दिल्ली समोर झुकणारे दादा राहत नाहीत. रोहित पवारांची इंदापूरच्या सभेत अजित पवारांवर टीका. काही लोकांना सत्तेचा माज दाखवून कुणी दमदाटी करत असेल तर शरद पवार तुमच्या पाठीशी. शरद पवारांची अप्रत्यक्ष अजित पवारांकडे टीका. हेमंत करकरेंना लागलेली गोळी RSS पोलीस अधिकाऱ्याची. करकरेंची हत्या पोलीस अधिकाऱ्यानं केल्याचा वडट्टीवारांचा दावा. तर वडट्टीवार पाकिस्तानची भाषा बोलताय. फडणवीसांचा पलटवार. तिसऱ्या टप्प्याच्या प्रचार तोफा आज थंडावल्या. तिसऱ्या टप्प्यासाठी 7 मे रोजी होणार मतदान. देशातील 12 राज्यात 94 जागांसाठी होणार मतदान. लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा.